नमस्कार, आपल्या ढवळेस व्लॉग या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत ज्वारीची भाकरी। तवा मी गरम करायला ठेवलेला आहे। आता पहा, या भांड्यामध्ये किंवा ताटामध्ये हे ज्वारीचे पीठ आहे हे चाळून घेत आहे। तुम्ही अगोदरही चाळून घेऊ शकता। आता या पिठामध्ये मी थोडं पाणी टाकून, अगदी थोडं पाणी टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, कारण जेणेकरून आपल्याला ते पीठ पातळ नाही झालं पाहिजे। हलकासा अंदाज घेऊन आपण ते पीठ मळून घ्यायचं आहे। आता पहा, पीठ आपल्याला असं घट्टपही मळायचं नाही ना, एकदम पातळही करायचं नाही। आता भाकरीला जेवढं पीठ लागते तेवढंच घ्यायचं आहे। हे साईडला ठेवणार आहे। त्यात अगदी थोडं पाणी टाकून आपण छान आता मळून घ्यायचं आहे। जेवढं आपण छान मळू तेवढी भाकरी व्यवस्थित येते। हे पहा, उंडा आपल्याला अशा पद्धतीने बनवून घ्यायचा आहे। आता पहा, पोलपटावर मी थोडंसं पीठ टाकून घेतलेलं आहे। यावरती मी हे ठेवणार आहे आणि यावरती आता भाकरी थापून घ्यायची आहे। तुम्ही ताटातही थापू शकता। ही पहा, भाकरी थापून आपली आता रेडी आहे। आता मी पहा, तवा गरम झालेला आहे। आता भाकरी पहा अशी ठेवत आहे। वरची बाजू खाली आणि खालची बाजू वर आली पाहिजे। आता मी पहा पाणी लावून घेत आहे याला। आता आपण हे उलटून घेणार आहोत। बंद कर। आता पहा, भाकर आपल्याला बसलेली आहे। आता आपल्याला भाजून घ्यायची आहे। तुम्ही तव्यावरही भाजू शकता। हे पहा, आपली भाकरी तयार आहे। आता अशाच भाकरी मी सगळ्या करून घेणार आहे। या झाल्या पहा आपल्या ज्वारीच्या भाकरी तयार। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा।